नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे ट्रिपल शेजवान फ्राईड राईस. तर चला सुरुवात करूया. तर हे सगळं कुठे शक्य असतं? फक्त रुचकर मेजवानीवर. आणि जर रुचकर मेजवानीला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा, म्हणजे तुम्हाला सगळे अपडेट येत जातील. आपण इथे घेऊया 4 टेबलस्पून तेल. 4 किंवा 5 टेबलस्पून. ऑलरेडी कढई मी तापत ठेवलेली आहे, कारण चायनीजला थोडीशी कढई गरमच लागते. यात आपण घालूया उभा चिरलेला पण लसूण आहे, थोडासा बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण 15 ते 20 बारीक पाकळ्या घेतल्या होत्या. 3 पातीचे कांदे, फक्त कांदा घेतलेला आहे, पात आपण नंतर घालणार आहोत. त्यानंतर आपण इथे घेऊया शेजवान सॉस, साधारण 3 टेबलस्पून. शेजवान सॉस कसा करायचा हा बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. मी ऑलरेडी तुम्हाला दाखवलेलं आहे. चिली सॉस 1 चमचा आणि अर्धा टीस्पून सोया सॉस. त्यानंतर सिमला मिरची 1 मोठी घेतली आहे, उभी चिरलेली, ती घालायची आहे. आणि 1 गाजर उभा चिरलेला. मीठ चवीप्रमाणे. आणि इथे मी शिजवलेला भात आहे. हा पण भात मी तुम्हाला कसा करायचा हे दाखवलेला आहे. हा मी तांदूळ शिजवून ठेवला होता. चायनीज राईस तुम्ही जेवढ्या लवकर शिजवून ठेवाल तेवढा चांगला असतो. थोडीशी कांद्याची पात. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. सुंदर असा रंग आलेला आहे मस्तपैकी. छानपैकी भात मिक्स झालेला आहे. आता आपण ह्या नूडल्स घालूया. जेवढा राईस असेल त्याच्या 30%च आपण नूडल्स घालायचे आहेत, म्हणजे 1/4 घालायचे आहेत. आणि आता हे सगळं पुन्हा मिक्स करायचं आहे. शेजवान राईस करताना बाहेर कधी कधी कलर वापरला जातो, तर इकडे मी काही कलर नाही वापरलेला आहे. जो सॉसेसमधला कलर उतरलेला तोच आहे. आता आपण ह्याच्यावर घालूया पातीच्या कांद्याची पात आणि पुन्हा मिक्स करूया. आता आपण गॅस बंद करायचं आहे, पण मला तुम्हाला एकदा सांगायचं आहे की मी नूडल्स कशा केल्या होत्या. मी काय केलं, पाणी उकळत ठेवलं. पाणी उकळल्यावर त्यात मी नूडल्स घातल्या आणि नूडल्स छानपैकी होऊन दिल्या. त्या नूडल्स झाल्यावरती त्या गाळणीतनं गाळून घेतल्या आणि थंड पाण्याखाली स्वच्छ धुतल्या. आणि नंतर त्याला थोडंसं 1 चमचा तेल घातलं. आणि मग त्या नूडल्स तुम्ही करून सकाळी जरी केल्यात तरी संध्याकाळपर्यंत त्या तशा राहतात. त्यामुळे तुमचा रेसिपी करायला वेळ वाया जात नाही. छान असा मिक्स झालेला आहे आणि हा राईस तयार आहे. आपण हे साईडला ठेवूया. आता जनरली माझ्या घरी जेव्हा मी हा ट्रिपल फ्राईड राईस बनवते तेव्हा मी एक ग्रेव्ही बनवते, साधी असते. त्यात काही मंचुरियनचे बॉल्स वगैरे काही करत नाही, फक्त प्लेन ग्रेव्ही करते. तर तुम्हाला मी दाखवते की ती झटपट होणारी ग्रेव्ही कशी आहे. साधारण काय करूया आपण, 2 ते 3 कप पाणी घेऊया इथे. आणि ह्यात घालूया आपण 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. त्यानंतर सोया सॉस घ्यायचा आहे 1 टीस्पून. चिली सॉस 1 टेबलस्पून. आणि मीठ चवीप्रमाणे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. जेव्हा पण तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापराल तेव्हा तो थंड पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा असतो आणि मगच तो वापरायचा, कारण डायरेक्ट जर तो कढईत टाकला त्याच्या गुठळ्या होतात. तर आता आपण आधी गॅस सुरू करूया. 1 चमचा तेल घेऊया, 1 टीस्पून तेल घेऊया. 10 ते 12 पाकळ्या लसूण घेतलेले आहेत, तो बारीक चिरलेला, तो मी ह्यात घालते. मिरची घेतलेली आहे, इकडे 3 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून. थोडंसं मीठ आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. लालसर वगैरे काही करायचं नाही आहे. हे परतून झालेलं आहे. आता आपण ह्यात हे जे कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर होतं ते घालूया. आणि थोडीशी कांद्याची पात. आणि आता हे उकळून द्यायचं आहे, पण आपल्याला हे हलवत राहायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर खाली लागायला नको. आणि हे ट्रान्सपरंट झालं की आपल्याला कळणार की ही ग्रेव्ही शिजलेली आहे. बघा कसं ट्रान्सपरंट झालेलं आहे. आपली ग्रेव्ही तयार आहे. खूप टेम्पटिंग आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि छानपैकी एका प्लेटमध्ये काढून घेते. थोडंसं गार्निश करूया कांद्याची पात. मी तुम्हाला इथे अगदी प्लेन ग्रेव्ही दाखवली आहे. जर तुम्हाला मंचुरियन घालून ग्रेव्ही करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी तुम्हाला लिंक दिली आहे त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला ती रेसिपी मिळणार आहे. तर ही रेसिपी कशी वाटली हे मला कळवायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. आणि अशा छान छान रेसिपीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून टाका.